हाय फ्रेंड, सर्वांचं स्वागत आहे। रानात फिरतोय, भरपूर घामाघूम झालेलो आहे। गवत खूप वाढलेलं आहे, त्यातून आम्ही आलंबी शोधतोय। हे बघा भेटलेली आहे। हा माझा छोटा भाऊ सोबत आहे। मी सकाळी 6 वाजता उठून आलेलो आहे आलंबीसाठी। हे एवढे भेटलेले आहेत, भरपूर आहेत। आता हे बघा का आता आपण मसाला बनवायला घेऊया। एका तव्यामध्ये 2 चमच तेल घेतलेले आहे आणि आपण जे 2 कांदे जुलियन कापलेले लांब त्यांना फ्राय करून घेऊया। दोन पाने तेजपत्ता टाकूया, 2 ते 3 पाने। कांदा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा आहे। कांदे आपले चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहेत, ब्राऊन झालेले आहेत। आता यामध्ये आपण 1 ते 2 चमच मोठे म्हणजे 1 वाटी एवढं खोबऱ्याचा किस टाकूया, बारीक किसलेलं खोबरं।
खोबरं सुद्धा आपल्याला ब्राऊन पर्यंत थोडंसं भाजून घ्यायचं आहे. खोबरं ब्राऊन झालेलं आहे. आता मोडून घेऊया. आता यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर थोडीशी, हळद 1 चम्मच आणि धना पावडर 1 चम्मच, 1 चम्मच आणि बडीशेप पावडर 1 चम्मच. आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला पण मिक्सरला लावून घेऊया. मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण बनवायला सुरुवात करूया. मी एक कढाई घेतली आहे. यामध्ये आपण 4 चम्मच तेल टाकूया. 4 चम्मच तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आपण कांदे टाकू. प्रथम कांदे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे. जिरे टाकूया. गरम तेलामध्ये जिरे टाकले तर लवकर जळून जातात. त्यामुळे कांद्यांसोबत जिरे टाकले का ते फ्राय व्यवस्थित त्यांची फोडणी म्हणजे फ्लेवर येतो. याच्यासाठी आपण पहिले कांदे फ्राय करून घेतले. हलके फ्राय झाल्याच्या नंतर ते जिरे टाकले. कांदा आपले ब्राऊन होत आलेले आहेत. आता यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. 2 ते 3 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट. हिरवी मिरची, आपण पहिले चिरून घेतलेले होते ते हिरव्या मिरच्या. यानंतर टमाटे ॲड करू. टमाटर पण फ्राय करून घेऊया. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे टमाटर लवकर पाणी सुटतात, लवकर फ्राय होतात. फ्राय झालेले टमाटर सुद्धा आता मसाले टाकून घेऊया. 1 ते 1.5 चम्मच मिरची पावडर, धनिया पावडर 1 चम्मच आणि बडीशेप पावडर 1 चम्मच. हळद आता घ्यायची नाही कारण ऑलरेडी आपण मसाला पिसताना त्याच्यामध्ये हळद घेतलेली आहे. हळद जास्त होईल डबल टाकली तर. मिक्स करून घेऊया मसाला. यानंतर यामध्ये 2 ते 3 चम्मच मटण मसाला टाकून घेऊया.
मिक्स करूया. आणि आता जो आपण मिक्सरला लावून घेतलेला मसाला कांदा खोबऱ्याचा ॲड करूया. मसाला चांगला फ्राय करून घेऊया. थोडंसं झाकण लावून थोडा एक 1-1.5 मिनटं जरा शिजवून घेऊया मसाला. आंबे साफ करून घेतलेले, गरम पाण्यात धुवून घेतलेले 4 ते 5 वेळा. माती वगैरे सर्व निघून गेलेले. मसाला आपला थोडासा शिजलेला आहे. यामध्ये आता आंबे ॲड करू आपण. मी जास्त बारीक कापलेले नाही, कारण आम्हाला ते लांब लांब दांडे चांगले आवडतात, खायला मजा येते. भाकरीसोबत अतिशय भारी वाटतं भाकरीसोबत खायला. थोडंसं पाणी नावापुरतंच टाकायचं, कारण आंबीला सुद्धा पाणी सुटतं. चवीनुसार मीठ टाकू आणि झाकण लावून घेऊया. मीठ चवीनुसार. झाकण लावून घेऊया. म्हणजे पाणी सुटलेलं आहे आता. आळंबीची भाजी आपली तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालण्यासाठी. नंतर एका डिशमध्ये काढून घेऊया. जबरदस्त एकदम आपलातून झालेली आहे.